मी डॉक्टर बागवान आज तुम्हाला उचकीवर सोपे साधे घरगुती उपाय सांगणार आहे। पहिला आहे थंड पाणी पिणे। उचकी लागल्यानंतर हळूहळू थोडं थंड पाणी प्या की जेणेकरून डायफ्रामचा ताण कमी होण्यास मदत होते। दुसरा आहे की श्वास रोका म्हणजे श्वास थांबवा, 2 ते 3 सेकंदसाठी श्वास थांबवा। त्यामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण शरीरात वाढतं आणि डायफ्रामचा ताण कमी व्हायला मदत होते, त्यामुळे उचकी थांबते। तिसरा आहे की साखर खा, जिभेवर थोडीशी साखर ठेवा आणि ते हळूहळू गिळा। चौथा आहे गुराळ करा, थंड पाण्याने गरारे केल्यामुळं घशाच्या स्नायूंना आराम भेटतो आणि उचकी थांबते। पाचवा आहे लक्ष विचलित करा, दुसऱ्या कामावर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे लक्ष विचलित झालं की उचकी थांबते। काही औषधे सांगतो जसे की जेलोसिल MPS, म्युकेंजेल, रॅनिडॉम MPS यासारखे पातळ औषध 10 ते 15 ml घ्या, त्यामुळे उचकी थांबते। उचकी जर थांबत नसेल तर तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्या, ते अतिशय महत्त्वाचं आहे। अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा, आठवणीने फॉलो करा।